आमच्या राज्यान आणि देशात असे बरेच संस्था आसात जे भलायकी क्षेत्रांत म्हणा किंवा सोशल सर्विसान बरेच काम करता ते मागीर बारीकशी संस्था जावं असोसिएशन जावं क्लब जावं किंवा मागीर इंटरनॅशनल क्लब जावं अशेंच एक इंटरनॅशनल नांव म्हळ्यार रोटरी इंटरनॅशनल क्लब आणि आयज म्हाज्या वांगडा अशेंच काही रोटरॅक्ट म्हाज्या बरोबर आसा आमी जाणून घेतले की तांचो हो व्याप केदो मोठो आसा आणि मोर इम्पॉर्टंटली आयज आमी फोकस करता म्हापशा शहर आणि म्हापशा शहराचे जो रोटरी क्लब आसा ताका अरावंड 6 दशकाचो अनुभव आसा 6th डेकेडान ते वता मोर इम्पॉर्टंटली 60th इयर तांचें आसा आणि ह्याच निमतान आमी म्हटलें तांचे कडेन भासाभास करूया आणि आय थिंक आय वुडंट हॅव हॅड अ मोर अमेझींग पॅनल दॅट वॉट आय हॅव टुडे म्हाज्या बरोबर जुळटा नासिर बोसडवाला जे आसा डिस्ट्रिक्ट गव्हर्नर फॉर रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3170 सर वेलकम टू द शो. थँक्यू व्हेरी मच. तशेंच जुळटा म्हाज्या बरोबर सचिन मेनसे जे आसा रोटरी क्लब म्हापसाचे प्रेसिडेंट. सर वेलकम टू द शो. आणि व्हेरी यंग व्हेरी डायनामीक आणि आमी बरेचदा म्हणटा की यूथ सोशल सर्विसान येना जाल्यार असो जर तुमचो अनुभव आसा जाल्यार म्हाज्या बरोबर ह्या पॅनलाचेर जुळटा प्राजल मराठे जे आसा रोटरी डिस्ट्रिक्ट 3170चे DRR म्हळ्यार डिस्ट्रिक्ट रोटरॅक रिप्रेझेंटेटिव्ह. Lady and gentlemen, let us begin this wonderful discussion. Sir, I would like to start with you. तुम्ही मूळ महाराष्ट्राचे कोल्हापूर? मी कोल्हापूरचा आहे. ओके. सो तुमचा एकंदर प्रवास आणि मला जाणून घ्यायचं आहे की रोटरी इंटरनॅशनलमध्ये असं काय आहे की आता ह्याच पॅनलवर बघा की यंग आहे आणि एक मॅच्युअर्ड पण आहे म्हणजे एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे ह्या क्लबमध्ये आणि त्याची वाटचाल पण सुंदर आहे एवढ्या वर्ष आता 6 दशकं आपण इथेच म्हापसामध्ये पाहतो. मी गेले 27 वर्ष रोटेरियन आहे. मी रोटरी क्लब कोल्हापूर मिडटाऊनचा सदस्य आहे. त्याच्या आधी मी यूथ विंगमध्ये असताना मी लायन्सच्या लिओ क्लबचा प्रेसिडेंट होतो आणि त्या वेळापासून मला समाजसेवेचं थोडी म्हणजे एक अशी आवड होती आणि त्या आवडीनुसार मधले 10 वर्ष मी माझ्या करिअर डेव्हलपमेंट आणि याच्यामध्ये होतो आणि पुन्हा जेव्हा वेळ मिळाला जेव्हा मला निमंत्रण मिळालं तेव्हा मी पुन्हा रोटरीमध्ये जॉईन झालो आणि 1997पासून आज तगायत मला जेवढं काही शक्य झालेलं आहे तेवढं मी रोटरीसाठी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी नेहमी असं म्हणजे माझ्या मनामध्ये असायचं की देवानं आपल्याकडे जर काही थोडी गोष्ट एक्स्ट्रा दिलेली आहे मग ती वेळ असेल तुमचं इंटेलिजन्स असेल किंवा तुमचं व्हॉलंटिअरशिप असेल तुमची लिडरशिप असेल किंवा तुमच्याकडे पैसा असेल तर तो जो एक्स्ट्रा दिलेला आहे देवानं तो समाजासाठी उपयोगाला आणला पाहिजे या हेतूनच देवानं दिला असेल असं मला वाटतं. आणि ह्या गोष्टी जेव्हा मी करतो मी जेव्हा व्हॉलंटिअरिंग करतो किंवा मी माझ्याकडे असलेले एक्स्ट्रा पैसे किंवा वेळ हा जेव्हा मी रोटरीसाठी खर्च करतो म्हणजे समाजासाठी खर्च करतो या समाजाला एक चांगला समाज म्हणून वेअर एव्हरीबडी इज हॅपी वेअर एव्हरीबडी वॉन्ट्स टू लिव्ह अ लेस डिस्ट्रेस्ड लाईफ आणि डुईंग गुड टू द वर्ल्ड जे आमचं ब्रीद वाक्य आहे त्याला अनुषंगानं जे काही शक्य असतं जेव्हा मी असा खर्च करतो तेव्हा मला असं वाटतं की खरोखर आपल्याला यातनं फार मोठा आनंद मिळतो आणि हा जो आनंद असतो तो तुम्ही पैशानं मोजू शकत नाही. जेव्हा एखाद्या विकलांगाला जेव्हा मी मदत करतो त्याला पाय देतो किंवा त्याला व्हीलचेअर देतो आणि त्याचं जे तोंडावरती जे हास्य असतं ते पाहिल्यानंतर मला असं नेहमी वाटतं की येस आय हॅव डन समथिंग वॉट गॉड वॉन्टेड मी टू डू. आणि मी पाहिलेलं आहे की या गेल्या 27 वर्षाच्या प्रवासामध्ये रोटरीच्या माध्यमातून समाजसेवा तर करायला मिळाली पण त्यापेक्षाही जीवापाड प्रेम करणारे सहकारी आणि मित्र मिळाले. एक्सटेंडेड फॅमिली हा जो कन्सेप्ट आहे तो रोटरीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने रुजवला जातो. आता मी आज इथं गोव्यात आलेलो आहे मी म्हापश्यात आलेलो आहे पण मला असं कधी असं वाटत नाही की मी म्हापश्याला एक ट्रॅव्हलर किंवा टुरिस्ट म्हणून आलो आहे कारण की इथं हाक दिली तर किमान एक 50 तरी लोक उभे राहतील आणि हे फक्त रोटरीमध्येच शक्य असतं. त्यामुळे यावर्षी आजपासून आज पहिला दिवस आहे माझा ह्या डिस्ट्रिक्टचा प्रांतपाल म्हणून या डिस्ट्रिक्टचा डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून जेव्हा मी कार्यभार आज घेतलेला आहे तर मला फार असा आनंदही होतो एक जबाबदारीची जाणीव पण आहे की आपल्याकडे जवळपास 152 क्लब्स आहेत जे
भटकलपासून रत्नागिरीच्या दापोलीपर्यंत आणि पणजीपासून इलकलपर्यंत हा एवढा मोठा प्रांत आहे, ज्याच्यात महाराष्ट्राचे 4 जिल्हे, कर्नाटकाचे 9 जिल्हे आणि गोव्याचं पूर्ण स्टेट, या एवढ्या मोठ्या प्रांतामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्या जगाची परिस्थिती कशी आहे. प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. कुठलाही मनुष्य असा टेन्शन फ्री नाही आहे आणि त्यातून आपल्याला आपली मैत्री वाढवायची आहे, फेलोशिप जोपासायची आहे, व्यवसाय बघायचा आहे, फॅमिली पण तेवढंच कर्तव्य आहे, त्या देखील सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्यातून जे काही शक्य आहे या सगळा प्रांत आपण व्यवस्थितपणे ॲडमिनिस्ट्रेट करणार आहोत, त्यांना आपण बरोबर घेऊन जाणार आहोत. आणि निश्चित यावर्षी 23-24 या वर्षामध्ये आमचा हा जो प्रांत आहे ह्या रोटरीच्या माध्यमातून आम्हाला जे काही शक्य असेल त्या गोष्टी करण्याचा आमचा मानस आहे. आम्ही स्वतःला जादा नशीबवान समजतो, कारण की आमच्या रोटरीमध्ये प्रत्येक वर्षी अध्यक्ष, प्रत्येक वर्षी गव्हर्नर हा बदलत असतो. माझं नशीब चांगलं आहे की इतरांना 365 दिवस मिळतात, मला 366 दिवस मिळणार आहेत, कारण की पुढचं हे लीप इयर आहे. त्यामुळे मला 24 तास या समाजसेवेला आणि वाहून घेण्यासाठी एक्स्ट्रा वेळ मिळणार आहे आणि त्यामुळे मला खरोखर आनंद आहे. धन्यवाद. मी डिटेलमध्ये जाणार. तुमच्या हा मोठा व्याप, ऑब्व्हियसली एरिया पण जास्त आहे. मी सध्या आपण म्हापसामध्ये आहोत आणि म्हापसाचं सुंदर असं काम आपण बघत आहोत, कारण 6 दशकं काम करणं इज व्हेरी चॅलेंज. म्हणजे तुमच्या म्हाका दिसता सिनियर्सा पासून एक ती लेगसी आसा, आयज तुम्ही ती लेगसी भितर सरता आनी मोर इम्पॉर्टंट इन टू 60th इयर. सो इट इज लायक अ चॅलेंज. सगळो फोकस म्हाका दिसता तुमचेर आसा. सो आवर्जून म्हाका जाणून घेवपाचें आसा की तुमचे प्लॅन्स एस्पेशली फॉर म्हापसा सिटी, ज्या हितूर तुमी काम करता, ताजेर फुडें कितें आसतलें? हांव खूब भाग्यवान मानता की हांव रोटरी क्लब म्हापसाचो सदस्य. आमच्या क्लबाचे चार्टर मेंबर म्हणजे सुरेश बाब आमोणकर, लेट सुरेश बाब आमोणकर, आणि आतां कालूच तांचो देहांत जाल्लो भाई उसगांवकर, ते अशे चार्टर मेंबर आमच्या क्लबाचे आसात. सो त्या क्लबाचो हांव मेंबर जावप म्हणजे खूब भाग्यवान समजता. आणि अशेंच कितलेशेच 60 पास्ट प्रेसिडेंट जे जिनोदले दिलीप बाब साळगांवकर, अशे खुबशे पास्ट प्रेसिडेंट आसात ज्यांनी आमच्या क्लबाक खूब अशी कीर्ती नाजाल्यार खूब नांव मेळोवन दिल्लें. ताका लागून आमच्या क्लबाक अशें आमच्या डिस्ट्रिक्टाक असो मान असो आसा. सो त्या क्लबाचो हांव 60वो प्रेसिडेंट जातलो. तर ताका लागून हांव पुरेपूर प्रयत्न करतलो की ह्या क्लबाचे ह्या वर्सा जे 1 वर्स आमकां मेळटा एज अ प्रेसिडेंट, आय विल ट्राय टू डू द बेस्ट. आतां 2009 साली म्हाका सिनियर रोटेरियन वेर्लेकर बाबान म्हाका इंट्रोड्यूस केलो आमच्या क्लबान. आणि आमच्या रोटरीन कशें आसता की नोबडी कॅन गेट इन टू द क्लब, यू आर चोजन एंड इनवायटेड टू बी अ मेंबर. सो 2009 म्हाका इंट्रोड्यूस केल्लो क्लबान आणि आय वॉज इंडक्टेड इन क्लब. आणि 2017 पर्यंत आय वॉज जस्ट अ मेंबर. आणि हांव क्लबान अशें एन्जॉय करतालो की इट इज जस्ट अ क्लब, म्हणजे फेलोशीप आणि प्रोजेक्ट्सान. पूण जेन्ना हांव 2017 हांव जेन्ना क्लब सेक्रेटरी जालो, क्लब सेक्रेटरी म्हणल्यार सेकंड इनचार्ज पोजिशन, सो तातूंत कितलेशे प्रोजेक्ट करतना म्हाका तें सॅटिस्फॅक्शन मेळ्ळें. आणि अशें करता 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 मागीर कितलेशे प्रोजेक्ट हांव सतत म्हणजे खुबशे करत गेलो. तर तेन्ना तेच्या पयलीं हांवें केन्ना चिंतूं नासलें की आमच्या क्लबाचो प्रेसिडेंट जातलो, कारण प्रेसिडेंट पळयता की 1 वर्स पूर्ण तुमकां डेडिकेट करचें पडटा, टायम, मनी एंड एवरीथींग. सो तेन्ना हांवें चिंतलें की प्रेसिडेंट नाका, पूण आय विल बी अ मेंबर. पूण सेक्रेटरीन आसतना जे तितलें हांव काम केलें, प्रोजेक्ट केले, तातूंत म्हाका जें सॅटिस्फॅक्शन मेळ्ळें, ताणें ठरयलें की ना, प्रेसिडेंट जावन इतलें जर सेक्रेटरी आसतना इतलें करूंक मेळटा, एज अ प्रेसिडेंट यू हॅव कंप्लीट चार्ज एंड यू कॅन डू अ लॉट ऑफ थिंग्स. आणि तशेंच मागीर तेन्ना ठरयलें की हांव जातलो प्रेसिडेंट म्हणून. आणि मागीर ताच्या उपरांत म्हाका अशी उर्जाय मेळ्ळी. आणि मागीर आमचे गौरीश बाब दोंड ते डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आसतना म्हाका अशेंच 1-2 प्रोजेक्ट केन्ना पयल्याच वर्सा तेन्ना आमच्या उसगांव पाळयताडी पावस खूब पडलो, फ्लड आयिल्ले. सो आमच्या क्लबान इमिजिएटली आमच्या क्लब आमी त्या गांवांत गेले आणि तांकां ते धान्य जे फूड पॅकेट अशें इमिजिएट नेक्स्ट डे पावले आमी थंय. आणि थंय वाडटना म्हाका कळून चुकलें की तांकां ते आमी धान्य आनी कितें वाडटा तो हो टेम्पररी तांकां सोल्युशन. परमनंट सोल्यूशन म्हणजे कितें जावंक शकता तांकां की तांकां जी कोसळ्ळी घरां आसा ती गरीब एरिया सगळी ती. सो तांकां घरां बांदून दीत जाल्यार तांकां दॅट वील बी प्रॉपर तांकां सेवा कशी जातली आनी तांकां हेल्प जातलो बरो तो. सो तो हांवें प्रोजेक्ट गौरीश बा कडेन व्हेल्लो आणि गौरीश बान आमच्या डेप्युटी ऑनरेबल CM कडेन मांडलो प्रोजेक्ट तो.
आणि इमिजिएटली तो मान्य केलो. गव्हर्मेंटान सुद्दां त्यांना 2 लाख दिवपाचें ठरयल्लें. सो ते 2 लाख घेवन वयले जितले कितें पयशे लागतात 3 लाख 4 लाख 5 लाख अशें करून आमी अशें 10 घरां तांकां बांदून दिवपाचें ठरयलें. आणि फॉर दॅट प्रोजेक्ट आय वॉज इनचार्ज आनी सोडली हांवें जबाबदारी घेतिल्ली ती. आणि तशें पळयतलें म्हापशाच्यान थंय वचपाक 1 ते 1.5 वर लागता. एवरी वीक म्हाका 1-2दां वयचें पडटालें तें पळोवपाक, कॉन्ट्रॅक्टर पळय थारोवपाक. अशें करून 6 म्हयन्यान हांवें ते 10 घरां बांदून दिलीं तांकां. आणि ते बांदून दिल्या उपरांत म्हाका ते जालो प्रोजेक्ट. तो खूब सॅटिस्फॅक्शन आसलो. आणि मागीर गौरीश म्हणपाक लागले की महिलां खातीर कितें करूं शकतले. सो एक असो विचार आयलो की रोटरी पिंक म्हणजे बायलां खातीर पिंक ऑटो करून दीत. सो तो सुद्दां एक बरो प्रोजेक्ट जातलो. मागीर तो एक आमी बरो करपाचें ठरयलें. पूण तातूंत खूब मातशें कश्ट आसलें, कारण खूब गव्हर्मेंट एप्रुवल्स आनी गोंयान असो मॅनली काम करपाक बायलां फुडें येना. संकल्पना ना जशी कोल्हापूर पुण्या बी आसा तशी ना. सो ते म्हाका बेनिफिशियल मेळपाक खूब त्रास जालो. आमी ओरिएंटेशन 4-5 गांवांनी ओरिएंटेशन घेतलें. सो करता करता आमी पयलीं 10 बेनिफिशियरी निवडले आनी 10 पिंक ऑटो दिले. आतां ती ऑनगोईंग आसा. ती आतां ती दर वर्साक 3-4 आमी एड करत वयतात ताका. अशे व्हडले व्हडले प्रोजेक्ट जेन्ना करूंक पावलो हांव, अशें करून चुकलें की तुमी रोटरी आसतना तुमी कितेंय प्रोजेक्ट चिंतलो आनी मना पसून चिंतलो आनी ठरयलें की हो करपाचो, तातूंत तुका कसलो अडथळो येना. मेड बी एनी फायनान्शियल नाल्यार आनी कितें, ऑटोमॅटीक लोकांचे हात फुडें पावता आनी तो प्रोजेक्ट पूर्ण जाता. इतलेंच तुमकां दिसपाक जाय की तो नीड बी आसूं जाय आनी एसेसिटी आसूं जाय, म्हणजे गरज आसूं जाय. 2 प्रोजेक्ट्स तुम्ही जे मेन्शन केले, एक ते उसगांवचे जे फ्लड जावन घरा पडले, ती तुम्ही ताका एक वन टायम सोल्युशन दिलें. ते आयज मेरेन ताचे ऑब्वियसली सगळे जे डोनर्स आहात तांचे उपकारी आसतली. दुसरे प्रोजेक्ट तुम्ही म्हटले की जो लॉंग टर्म असो आनी मोर इम्पॉर्टंटली एक मायंडसेट चेंज करपाक व्हेरी डिफिकल्ट. पूण तो म्हाका दिसता तो अंडर युअर लिडरशीप एंड ऑब्वियसली युअर टीम गायडन्स तो चेंज जाला. आनी आयज आमी खूब कडेन पळयता पिंक ऑटो रिक्षा. सो आय थिंक दॅट इज वॉट इज रिक्वायर्ड फॉर एनी क्लब ऑर एनी ऑर्गनायझेशन ऑर मोर इम्पॉर्टंटली द लिडरशीप जी ती फुडें व्हरता. आय थिंक म्हापसाचो क्लब इज क्वायट फॉर्च्युनेट टू हॅव यू एज द लिडर ऑफ द एंटायर टीम. प्रांजल तुझ्या कडेन वता. बरेचदा आमी म्हणटा की यूथ सोशल सर्विसान येयना, बट रोटरी इंटरनॅशनलान आमी पळयता की देर इज एन ऑर्गनायझेशन वीच इज देर नर्चर करता सो दॅट यू एंड अप बिकम रोट्रॅक इन द फ्युचर. यू आर एट अ व्हेरी क्रुशल पोझिशन. Okay, you are managing a district rather at your level. Coming from I wouldn't say small town, but Bichole sarke म्हणजे नॉन सिटी आणि अगेन competing with this big wigs like city kind of approach असता, whether it is Mapsa, Panji or other cities. How do you see yourself and how do you see taking this ahead in future? थँक यू सो मच. सगळ्यांक मनाका आजातल्यान नमस्कार. खूब बरें दिसता की आयज हांव डिस्ट्रिक्ट 3170चे DRR म्हणून हांगा बशिल्ले आसा. आणि माझं खूप भाग्य आहे की DG नसीर भोसडवाला माझे DG म्हणून आम्ही ह्या पुढचं वर्षाबरोबर काम करणार आहे. रोट्रॅक्ट इज सच अ प्लॅटफॉर्म वेअर यू कॅन गिव युअर बेस्ट टू द सोसायटी. सो इट्स अ मीडियम. आणि वाय यूथ शूड जॉईन रोट्रॅक्ट. असं होतं की जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये असतो, वी आर यंग, जेव्हा यंग एनर्जी असते कॉलेजमध्ये, तेव्हा इव्हेंट्स हे चालू असतं. अँड देर आर वेरियस प्लॅटफॉर्म्स जे थ्रू कॉलेज यू कॅन गिव्ह बॅक टू सोसायटी. बट आफ्टर कॉलेज आय थिंक रोट्रॅक्ट इज द मीडियम ज्या करून तू खूप लोकांपर्यंत पोहोचू शकते. एक एक्झाम्पल म्हणजे मी पहिल्यांदा आमच्या क्लबमधून DRR आणि हे मला मान मिळालेला आहे की पहिल्यांदा आमच्या क्लबमधून कोणतरी DRR झालं. ह्यापूर्वी कधी रोटरी क्लब ऑफ बिचोलीमधून झालं नव्हतं. आणि हे स्वप्न फक्त माझं नाही आहे, पण माझ्या पूर्ण क्लबचं प्लस रोटरी बिचोली एज वेल एज आमच्या सगळ्यांचं हे एकत्र आम्ही स्वप्न पाहिलं होतं, जे आज खऱ्या अर्थाने आम्ही साकारत आहोत. जेव्हा जसं सरांनी म्हटलं की जेव्हा आपण काहीतरी लोकांना देतो, इट्स नॉट अबाउट मनी, इट्स नॉट अबाउट काहीतरी क्रेडिट मिळणं किंवा अप्रिसिएशन मिळणं. ज्याला आपण मदत करतो त्याच्या चेहऱ्यावरचं एक हास्य, एक सुखद हास्यसुद्धा तुला खूप काही देऊन जातं. आणि रोट्रॅक्ट इज अ ग्रेट कॉम्बिनेशन ऑफ एनर्जी अँड एक्सपिरियन्स. असं होतं की आय ऑलवेज से दिस की रोट्रॅक्ट इज अनसर्टिफाईड MBA कोर्स. कसं लोकांसमोर बोलायचं, कारण खूप लोकांना असं स्टेज फिअर असतं,
किंवा चार चौघात जाऊन कसं प्रेझेंट करायचं हे खूप लोकांना नाही कळत. सो इफ यू जॉईन रोटरॅक्ट आय थिंक प्रत्येकाला इकडं आम्हाला अपॉर्च्युनिटी असतं की समोर ॲटलिस्ट लोकांच्या समोर जाऊन स्वतःला ॲड्रेस करणं, आणि दिस इज पॉसिबल ओनली थ्रू रोटरी अँड रोटरॅक्ट. सांगायचा उद्देश म्हणजे मी ह्या लेवलपर्यंत कशी पोचले. ॲक्च्युली माझं एवढं काही नव्हतं की मला आय एम ऑलरेडी इन टू मेनी ऑफ द सोशल ॲक्टिव्हिटीज, पण when I was president of Rotary Club of Bicholim in the year 2019-20, I happened to conduct 2 major events आणि एक महत्त्वाचं सांगायची म्हणजे एक माझा एक्सपिरियन्स. आम्ही एक स्पोर्ट्स ऑर्गनाईज केलेला फॉर ब्लाइंड पीपल, म्हणजे मुलांना एक अराउंड 20 एजच्या आत. सो आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला. ऑलमोस्ट 120 पार्टिसिपंट्स आलेले आणि मुलं खूप एन्जॉय करत होते. लिटरली म्हणजे त्यांना चिअर आम्ही काय म्हणजे जेव्हा आम्ही स्पर्धेत धावतो फॉर एक्झाम्पल, आम्ही कसं विचार करतो की मला फर्स्ट यायचं आहे आणि आमचा फोकस असतो की माझ्या पाठीमागचे कुठे पोचलेत. वन थिंग यू शुड लर्न फ्रॉम व्हिज्युअली चॅलेंज पीपल की ते लोकांबरोबर कॉम्पीट नाही करत, ते स्वतःबरोबर करतात. कारण एक पार्टिसिपंट ही आस्ट मी पहिला धावतोय ना, ही आस्ट मी दॅट अँड इट वॉज लाईक जेव्हा आम्ही पार्टिसिपेट करतो किंवा इवन फॉर एक्झाम्पल वी आर इन दिस रेस, एव्हरी टाईम इन द लाईफ वॉट वी डू इज बाकीचे कुठे पोचले ह्याच्याकडे आपलं लक्ष असतं. हे मला शिकायला मिळालं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे एक आम्ही एक महिलाला भेटले. शी वॉज ब्लाइंड अराउंड 35 years ओल्ड. शी वॉज सिटिंग ॲट द कॉर्नर आणि मी जाऊन तिच्याकडे बोलणं झालं तेव्हा ती मला बोलली की मी खेळू शकते का तुमच्याबरोबर. आणि तिचे स्पोर्ट्स म्हणजे महिलांसाठीचे स्पोर्ट्स होते आमच्याकडे आणि आम्ही खेळलो, ती जिंकलीसुद्धा. आणि त्यानंतर जेव्हा इव्हेंट संपला तिनं येऊन मला घट्ट मिठी मारली. आय थिंक तो क्षण माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला क्षण आहे. म्हणजे तिनं मला एकच सांगितलं की प्रांजल, तू आज मला जग दाखवलंस, तू मला आज ग्राउंड कसा फील होतो, लोक आपल्यासाठी चिअर कशी करतात, हे तू दिस इज द बेस्ट मोमेंट ऑफ माय लाईफ इज वॉट शी सेड. आणि तेव्हा मला कळलं की हाऊ ब्लेस्ड वी आर. इट्स नॉट ऑलवेज अबाउट, कारण आम्ही यंगस्टर्स एस्पेशली, मला असं वाटतं की माझ्याकडे आज हे नाही आहे, ते नाही आहे, माझ्याकडे आज आयफोन नाही आहे, माझ्याकडे आज गाडी नाही आहे, म्हणून आम्ही कायम कंप्लेंट करतो. पण खरंच जर आपण बाहेर बघण्याचा खराच प्रयत्न केला, एक दूरदृष्टी असली तर आज आम्ही खूप सुखात आहोत. आणि रोटरी ॲज आमचं तर थीम आहे की क्रिएट होप इन द वर्ल्ड, आणि ह्याच्यामार्फत आपण खूप आनंदाचे क्षण लोकांच्या आयुष्यात नक्की आणू शकतो. त्यामुळे हे रोटरॅक्ट इज अ प्लॅटफॉर्म, इज अ मीडियम फ्रॉम वेअर यू कॅन रीच आउट. प्लस सांगायचं म्हणजे असं त्यांनी सांगितलं की कोविडमध्ये कसं एक्सपिरियन्स झाला. कोविडमध्ये झालं सिच्युएशन असं की इट वॉज नॉट अबाउट मनी, इट वॉज नॉट अबाउट हाऊ रिच यू आर, हाऊ पुअर यू आर. सगळेच लोक अफेक्ट झालेले, गरीबातले गरीब ते श्रीमंतातून श्रीमंत. आणि असं झालं की कोणीतरी मला एक कॉल केला की आम्हाला जेवणसुद्धा करायला मिळत नाही, तुम्ही टिफिन सर्व्हिस देतात का. आणि डिचोलीतले ऑलमोस्ट सेकंड जेव्हा वेव आलेली, आम्ही खूप लोक अफेक्टेड झालेली. ना वाय आय एम टेलिंग दिस बिकॉज इट्स अ पॉवर ऑफ यूथ. अलॉंग विथ माय सिस्टर आणि माझं रोटरी क्लब ऑफ बिचोली, आम्ही एक 15-20 यूथ एकत्र येऊन कोविडच्या वेळेला जेव्हा आम्हाला घरातून पण बाहेर पाठवत नव्हते, आम्हाला एक रमाकांत शेट्टी म्हणून त्यांच्याने आम्हाला जागा दिली, आम्ही एक कुक हायर केला आणि आम्ही हाऊ टू रेज फंड्स. आम्ही फक्त एक मेसेज घातली ग्रुप याच्या फेसबुकला, इंस्टाग्रामला की आम्ही एक करतो आहे की सगळ्या जे अफेक्टेड लोक आहेत त्यांना आम्ही टिफिन सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. यू वोंट बिलीव्ह विदिन 2 days आमच्या अकाउंटला 1 lakh rupees होते. कारण एक 2-3 दिवस आम्ही आमच्या क्लब अकाउंटमधून किंवा आम्ही स्वतःचे पैसे घालून केले, पण किती दिवस करायचं. त्यामुळे सोशल मीडिया इज ऑल्सो व्हेरी ग्रेट मीडियम ज्याच्याकडून तू खूप काही करू शकतो. बिकॉज आज लोक तयार आहेत मदत करण्यासाठी आणि मी फक्त पोचायला पाहिजे लोकांपर्यंत. आम्ही ऑलमोस्ट दीड ते 2 महिने रोज सकाळ, दुपार आणि संध्याकाळ पूर्ण डिचोली, मयेम ह्या एरियामध्ये आम्ही स्वतः आमची मुलं जाऊन त्यांना टिफिन घरात देऊन येत होतो. लिटरली एका मी पेशंट असं भरवूनसुद्धा आला आहे कोविड. वी डिड नॉट थिंक की आम्हाला होईल. आणि ही एनर्जी प्रत्येक यूथमध्ये असते, फक्त आपल्याला ती ओळखायला पाहिजे की आपण किती केपेबल आहोत. आणि इफ यू जॉइन रोटरॅक्ट विल टीच यू हाऊ केपेबल यू आर. यावर्षी माझी डिस्ट्रिक्ट थीम आहे सक्षम. यू आर एबल. तुम्ही काही जर तुमच्यात इच्छा असेल, एनर्जी असेल आणि एक तुम्ही कितीही मोठी झेप घेऊ शकता. आणि डेफिनेटली आम्हाला झेप घ्यायचे, रोटरी आमचे पंख कायम असतात. त्यामुळे हो या.
सर व्हेरी इम्पॉर्टंट थिंग तुम्ही तुमच्यात ह्याच्यात म्हणालात की इट इज 366 days दॅट यू विल एंड अप बीइंग द डिस्ट्रिक्ट गव्हर्नर. हाऊ चॅलेंजिंग इट इज बिकॉज एरिया इज ह्यूज, म्हणजे महाराष्ट्राचा पार्ट, कर्नाटका आणि गोवा इज अ व्हेरी चॅलेंज. अगेन हाऊ डू यू सी दिस कॅलेंडर इयर, बिकॉज एक सांगपाक सोदता की आयज जेन्ना आमी शूट करता इट इज 1st जुलय आणि हे सगळे तिगूय जाण एक नव्या पोझिशनान घेतात. यू आर ॲक्च्युली स्टार्टिंग अ कॅलेंडर इयर ऑफ रोटरी. हाऊ डू यू सी द नेक्स्ट 1 year in terms of execution and especially focus Goa? जरी मी आजपासून गव्हर्नरशिप घेत असेल तरी देखील माझं प्लॅनिंग गेले 1.5 वर्ष चालू आहे. फॉर द लास्ट 18 months मी आणि माझी जी सगळी टीम आहे त्यांनी अत्यंत व्यवस्थितपणे आमचं कॅलेंडर आम्ही वर्कआउट केलेलं आहे. आमच्यामध्ये दरवर्षी आमचे जे रोटरी इंटरनॅशनलचे प्रेसिडेंट असतात ते आम्हाला एक ब्रीदवाक्य देतात, थीम देतात. यावर्षीची थीम आहे क्रिएट होप इन द वर्ल्ड, आणि त्याला अनुषंगाने आम्ही आमचं सगळं कॅलेंडर आम्ही वर्कआउट केलेलं आहे. आता आमच्या RI प्रेसिडेंटचं असं म्हणणं आहे किंवा त्यांची अशी विचारधारा आहे की जगामध्ये सध्या कुठेही पीस नाही आहे. देशादेशामध्ये भांडणं आहेत, देशाअंतर्गत भांडणं आहेत, व्यापारामध्ये भांडणं आहेत, कुठलाही व्यापारी सुखी नाही आहे. शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, यूथ्सचे प्रॉब्लेम्स आहेत, शिक्षण बघितलं तर प्रॉब्लेम्स आहेत, वॉटर कन्झर्वेशन बघितलं तर प्रॉब्लेम्स आहेत, एन्व्हायरमेंट रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत, डिझिजीज रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत. आता हे एवढे प्रॉब्लेम्स जे आहेत तर आमचे रोटरी इंटरनॅशनलचे प्रेसिडेंटचं असं म्हणणं आहे की वी आर द रे ऑफ होप, आणि दॅट्स वाय वी आर द ओनली पीपल हू कॅन क्रिएट होप इन द वर्ल्ड. आणि त्याच्या अनुषंगाने जे आमचे प्रोजेक्ट्स आहेत, मेंटल हेल्थ इनिशिएटिव्ह हा आमचा थ्रस्ट एरिया आहे. अँड वी आर गोइंग टू कंडक्ट लॉट मेनी सेमिनार्स, लॉट मेनी वर्कशॉप्स अँड सी की मेंटल हेल्थच्यासाठी काय करता येईल. मी पुष्कळ ठिकाणच्या सायकेट्रिस्ट असोसिएशनबरोबर, काही ठिकाणी सायको ॲनालिस्ट्स असतात त्यांच्याबरोबर आय हॅव ऑलरेडी गॉन इन टू अ मेमोरंडम, आणि वी विल बी वर्किंग टुगेदर. वी वॉन्ट टू कंडक्ट सच टाईप ऑफ सेमिनार्स राईट फ्रॉम स्कूल्स, कॉलेजेस, यूथ्स, असोसिएशन्स, इंडस्ट्रीज, ॲग्रिकल्चर, आणि आम्ही हा प्रकार जितका आम्हाला शक्य आहे तो आम्हाला कंटिन्यू करायचा आहे. रोटरीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्यामध्ये कंटिन्युटी आणि सस्टेनेबिलिटी हे 2 अत्यंत महत्त्वाचे अंग आहेत. मी पुढच्या वर्षी 30 जून 2024ला माझा कार्यभार दुसऱ्याला मी देईन, पण दॅट डज नॉट मीन की मी सुरुवात केलेली एखादा प्रकल्प किंवा एखादी विचारधारा ती तिथेच संपणार आहे. इट विल बी कंटिन्यूड. त्यामुळे मेंटल हेल्थ इनिशिएटिव्ह एक आहे. दुसरा महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन, आणि फॉर दॅट वी हॅव टू वर्क. वॉटर कन्झर्वेशन त्यातला एक फारच महत्त्वाचं अंग आहे. असं सांगितलं जातं की दॅट इफ यू डोंट रेक्टिफाय टुडे, 10 years डाऊन द लाईन एव्हरी सिटी विल बी फेसिंग प्रॉब्लेम्स रिगार्डिंग वॉटर. आपण पाहिलं आहे की केपटाऊन हॅज ऑलरेडी बीन डिक्लेअर्ड एज द फर्स्ट ड्राऊट प्रोन सिटी ऑफ द वर्ल्ड, आणि दॅट इज पॉसिबल इवन इन अवर एरिया. हा जो आपला वेस्टर्न घाटचा जो भाग आहे तो जर सोडला तर जर तुम्ही जसं प्लॅटू रिजनमध्ये जाता तर ॲरिड लँडचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे वी आर थिंकिंग अबाउट 2 मेजर इनिशिएटिव्ज इन वॉटर मॅनेजमेंट. एकतर जिथे जिथे लेक्स आहेत, जिथे जिथे छोट्या छोट्या नद्या आहेत, त्याचं डिसिल्टिंग करण्याचं प्रमाण वाढवण्याचा आमचा मानस आहे. कोकणामध्ये म्हणा किंवा इवन बिजापूर बागलकोट हा जो माझा भाग आहे, किंवा नॉर्थ कॅनडामध्ये बघा, पुष्कळशा विहिरी या डेड झालेल्या आहेत बिकॉज ऑफ द चोकअप्स, बिकॉज देर इज नो मीन्स ऑफ रेन वॉटर हार्वेस्टिंग. कुठलंही पाणी त्याच्यात पर्कोलेट होत नाही आहेत. पूर्वी आपल्या विहिरी ज्या असायच्या त्या सराउंडेड बाय फार्म्स, सराउंडेड बाय श्रब्स, सराउंडेड बाय प्लांट्स असायच्या. आजकाल आपण ते कंपाऊंडिंग करून घेतो आणि त्याचे जे नॅचरल फिनॉमिनन आहे तो मारतो आहे. तर याच्यातनं वी हॅव डिसाइडेड
की वी हॅव टू रिलीव्ह दोज वेल्स. त्याच्यामध्ये पुनर्जीवन आपल्याला द्यायचं आहे. तर त्यासाठी आम्हाला कार्य करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक वाडीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम हा आम्हाला रिमूव्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कार्य फार मोठं आहे, एकाच वर्षात होईल असंही नाही, इट मे कंटिन्यू. त्या झाल्यानंतर आम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती आहे ती गर्ल चाइल्ड एज्युकेशन. गर्ल चाइल्ड एज्युकेशन हे फारच महत्त्वाचं आहे आणि आम्ही गेले 10 वर्ष 2012पासून आम्ही त्याच्यावरती कार्य करतो आहे. तो पुन्हा आमचा कंटिन्युटी राहणार आहे. गर्ल चाइल्ड एज्युकेशनच्या बरोबर वुमन एम्पॉवरमेंटच्या बाबतीत आम्ही पुष्कळ ठिकाणी आता लेडीजसाठी आम्ही वोकेशनल सेंटर्स करतो आहे, ज्याच्यामध्ये टेलरिंग आहे, फॅशन डिझायनिंग आहे, त्यानंतर ब्युटिशियनचे कोर्सेस आहेत, योगाचे मेडिटेशनचे कोर्सेस आहेत. हे आम्ही सगळे करतो जेणेकरून द लेडीज आर ऑल्सो एम्पॉवर्ड टू अर्न मनी. यावर्षी आम्हाला कामधेनू नावाची आम्हाला एक स्कीम म्हणजे प्रायोजित करायची आहे, की ज्याच्यामध्ये आमचा असा विचार आहे की ज्या ज्या गावामध्ये विडोज आहेत तिथे त्यांना एक गाय किंवा एक म्हस त्यांना द्यायची, सो दॅट त्या दुधामधून जे काही पैसे जनरेट होतील त्याचा घर संसार चालेल. आणि त्यामध्ये आणखी एक गोष्ट मी स्वतः त्याच्यामध्ये असा विचार केला आहे की एव्हरी फर्स्ट फिमेल फिटस बॉर्न आउट ऑफ दॅट ॲनिमल, त्या ॲनिमलचं पहिलं फिमेल चाइल्ड असेल ते दुसऱ्या एका व्यक्तीला त्यांनी दान द्यायचं. म्हणजे त्या गावामध्ये वस्त्यामध्ये ही स्कीम परपेच्युएट होईल आणि त्यांना लाईव्हलीहूड मिळू शकेल. ह्या झाल्या गोष्टी आणि त्यानंतर स्कूल्सच्या बाबतीत जर आम्ही म्हटलं तर आम्हाला सगळीकडे चांगले हॅपी स्कूल्स करायचे आहेत. शाळेमध्ये चांगले बसायला बाकं पाहिजेत, ब्लॅकबोर्ड्स पाहिजेत, शाळेची रंगरोटी झाली पाहिजे, लाईट्स व्यवस्थित असले पाहिजेत, पंखे असले पाहिजेत, लायब्ररी असली पाहिजे, लॅबॉरेटरी असली पाहिजे, जिम्नॅशियम्स असले पाहिजेत, कम्प्युटर एज्युकेशन असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे देखील पिण्याचं पाणी आणि टॉयलेट ब्लॉक्स. आणि काही ठिकाणी आम्ही अजून थोडं पुढं जातो आणि तिथं आम्ही मेन्स्ट्रुअल हेल्थ मॅनेजमेंटचे आम्ही कंडक्टिंग करतो कोर्सेस. तिथं त्यांना सॅनिटरी पॅड्स, फक्त पॅड्स देत नाही तर आम्ही ते इन्सिनरेट करण्यासाठी इन्सिनरेटर्स पण देतो. पुष्कळशा मेडिकल इन्स्ट्रुमेंट्सच्या बाबतीत वी हॅव ऑलवेज बीन इन द लीड. वी कंडक्ट सो मेनी कॅम्प्स. आमच्या ब्लड बँक्स आहेत, डायलिसिस सेंटर्स आहेत, कार्डिओच्या आमच्या व्हॅन्स आहेत, ऑप्थॅल्मिक व्हॅन्स आहेत, डेंटल क्लिनिक्स आहेत. या सगळीकडं जिथे जिथे आम्ही पोहोचू शकत नाही, वी आर ट्राईंग टू रीच द अनरिच्ड. आणि वी वॉन्ट टू ब्रिंग द सोसायटी ॲट अ लेवल वेअर एव्हरीबडी इज ॲट कम्फर्टेबल. आम्ही गोव्याच्यासाठी जर मागायला गेलो तर आमचं इथं सगळ्यात महत्त्वाचं जे कार्य आहे ते आहे हॅपी स्कूल्स. वी वॉन्ट ऑल द स्कूल्स इन गोवा टू बी रिअली ऑफ दॅट स्टँडर्ड. आणि चांगल्या मुलांना तिथं एक ॲटमॉस्फिअर मिळायला पाहिजे. बिकॉज वी बिलीव्ह दॅट इट इज दिस किड्स हू आर द सेकंड जनरेशन ऑफ द नेशन. फक्त प्राईम मिनिस्टर साहेब म्हणतात म्हणून वी कॅनॉट मेक इन इंडिया अनलेस अँड अनटिल द youths अँड द किड्स टेक अप ऑन दॅट. रोड ट्रॅकसाठी आमचं फारच मोठं कार्य चाललेलं आहे. अँड आय एम व्हेरी प्रिव्हिलेज टू हॅव प्रांजल ॲज द DRR. आणि मी नेहमी असं माझं एक म्हणजे पहिल्यापासून ती माझी एक विचारसरणी आहे की इफ द ऑर्गनायझेशन इज लेड बाय अ लेडी, दॅट ऑर्गनायझेशन फंक्शन्स ट्वाईस द बेटर. बिकॉज एव्हरी लेडी हॅज अ हार्ट अँड अ सोल ऑफ अ मदर. very nicely said, sir. Sachin, again, elaborate केलं with respect to the plan for this calendar year of Rotary. I think म्हाका आवर्जून जाणून घेवचें पडटा. If you quickly can tell me की what should म्हापशेकार and this community more importantly expect under your leadership for the next. Past तुवें सांगलें आमकां कितें कितें challenges आसले ते, but with your leadership फुडें आमी म्हापशान कितें अशें बदल पळयतलो जेणे करून लोकांच्या आयुश्यान मातशें कितें वेगळेपण येतलें. येस. मी एज अ क्लब लिडर फॉर दीस इयर हांव मेनली फोकस करता आमच्या प्रायमरी स्कूल्स. गेल्या थोडे म्हयने पयलीं पळयलें देर आर मेनी स्कूल्स फॉर ऑक्शन बाय गव्हर्मेंट. सो हांव कितें म्हजें मेन प्रायमरी फोकस आसलो आनी वीथ द हेल्प ऑफ गव्हर्मेंट वी गॉट एप्रुवल्स फ्रॉम एज वेल.
वी आर टार्गेटिंग मॅक्झिमम मोर दॅन 100+ हॅपी स्कूल्स इन गोवा अक्रॉस गोवा. सो प्लस आम्ही प्रत्येक प्रायमरी स्कुलान वी वील बी डुईंग द आय चेकअप कॅम्प वेर इन द फ्री स्पेक्टिकल्स आनी फ्री रिक्वायर्ड सर्जरी सुद्दां ताका प्रोवायड करतले. And secondly, second program, my focus will be on the women's skill development. We are as a club, we are starting 4 skill vocational centers in Goa, 2 in north, 2 in south Goa. But तातूंत ताका सगळे जे प्रोग्राम सगळे ट्रेन केले वयतले. आणि थर्ड म्हजो the project which is very dear to me is we are starting a cafe in Mopa airport. Which will be run by persons with some disabilities. Yes, yes. ये 3 म्हणजे खूप It is with Mitti Foundation. Okay. You know, we They're are already there. They are operating. Yes, it is in collaboration with Mitti Foundation. We want to employ disabled people who will be conducting the canteens. Okay. And MAPSA is taking the lead. वी ऑलरेडी गॉट एन अप्रुवल, सो शॉर्टली बिल आमी चालू करतले ते. आणि फाल्यांच आमचो एक मेगा कॅम्प आसा वेरीन 7 to 8 डॉक्टर्स फ्रॉम ऑल द डिसिप्लिन्स प्लस ब्लड डोनेशन आणि आय चेकअप बाय ASG हॉस्पिटल ते फाल्यां आमी काणके बंद हांगा ऑर्गनायज करतले. हे म्हजो शॉर्टली तुमकां मेन फोकस सांगला. सचिन, इट इज इंटरेस्टिंग की तूं उलयतना हांवें म्हटलें की म्हापशा खातीर कितें एक्सपेक्ट करतलें, बट आय थिंक तुजें म्हापशा खातीर न्हू तर एंटायर गोंया खातीर म्हणजे मोपाच्या दिशेन ते तूं सावथ गोवा मेरेन तुजें कामाचो व्याप म्हाका दिसता तूं फक्त प्रेजिडेंट म्हापसा मेरेन मर्यादीत उरचो ना, बट आय थिंक एंटायर गोवा रोटरी युनिवर्सान तुजें काम चालू उरतलें. प्रांजल, आय एंड अप ऑन आस्किंग यू व्हेरी सिंपल क्वेश्चन की तूं बोललीस की विथ रिस्पेक्ट टू कोविड म्हणा की विथ रिस्पेक्ट टू फिजिकली चॅलेंज्ड लोकांच्या आयुष्यात तो क्षण आणण्यात obviously there has been n number of efforts that Rotary International has done. I would like to I ask you a very simple question is how do you convince youth to come into the youth power वर सगळं आम्ही ऐकता, but I think how can you get not just Rotary maybe but even generally जे lower level groups असतात तातूर so that you can kind of create impact in the community, in the society. थँक्यू. आय थिंक हांवें जशें पयलीं म्हटलें की तुमी फक्त फुडें सरात दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचो आनंद पळोवपाक. त्या खातीर इट्स नॉट अगेन एज अ सेड प्रत्येकाच्या मदीं कितें ना कितें तरी आसता गूण, तो आमी फक्त स्वतांतलो गूण आमी आयडेंटिफाय करपा जाय की आपूण कितले एका कोणाक दिवं शकता. आनी आय थिंक देर इज ऑलवेज आय थिंक एज अ ह्युमन्स सदांच आमचे गिवींग हँड्स आसपा जाय. आनी इफ तो जर एटिट्यूड प्रत्येक यूथ कॅरी करता की इवन एका सुद्दां तूं आयुश्य कोणाचें एकाचें जर तूं आयुश्य बदलूं शकता इन युअर एंटायर लायफ, यू हॅव अचिव्ड ग्रेट. सो इवन जस्ट हॅव अ एम की ह्या वर्सा आपूण एकाचें लायफ बदलतलो. आनी इफ यू हॅव दॅट थॉट एंड इफ यू हॅव वेरी क्लियर विजन, आय थिंक वी कॅन अचीव मायल्स. थँक्यू. I think I couldn't have asked for a better ending. सरांचे हें हितूंतल्यान जर हांव जिस्ट काडूंक वचत जाल्यार आय थिंक यू कॅन गेट अ लिटल ऑफ शेअरिंग इज कॅरिंग एटिट्यूड. It is not only restricted to your post that you get, but not also restricting to your club or area. It is entire universe that is there. I think म्हणून तर रोटरी क्लब इंटरनॅशनल म्हणटा आमी ताका. आनी तुमचे प्रांजलान नायसली म्हटलें की इट गिव्स यू विंग्स सो दॅट यू कॅन मेक अ डिफरन्स इन एवरी सिंगल इंडिविज्युअल. सचिना बद्दल सांगपाचें म्हटल्यार हांव म्हणटालो की म्हापशा पुरतें मर्यादीत तांचें काम, बट तेन्ना तांच्यांनी आपल्या हेच्या पयलीं प्रेजिडेंट जावच्या पयलीं उसगांव वाठारांत काम केलां. ताच्या नंतर पिंक ऑटो रिक्षा सारके इनिशिएटिव्स तांच्यांनी स्ट्रीमलायन केल्या. सो आय थिंक दीस इज अ फॅन्टास्टीक टीम, द फॅन्टास्टीक कॉम्बिनेशन दॅट आय कॅन एक्सपेक्ट हियर. आणि बरेचदा म्हणटा आमी 365 days, बट आय थिंक नासीर सरान हेज करेक्टेड मी एंड सेड इट इज 366 days बिकॉज ऑफ द लीप इयर दॅट वी वील हॅव. सो तांचें कॅलेंडर इयर सुरू जाता 1st of July, ते फुडलें 1 वर्स मेरेन चलतलें. आय बिलीव तांचें जें कॅरिंग नेचर आसा ऑफ दीस इनिशिएटीव ते फुडें लोकांच्या जिवनान बदल हाडटले. आनी ऑब्वियसली चॅलेंजीस खूब आसा, डिफिकल्टी खूब आसा, लोकांच्या आयुश्यान खूब प्रॉब्लेम्स आसा, बट त्या वाटेंतल्यान त्या दिशेंतल्यान एक नवें वेगळें आयुश्य करपाचें आनी वेगळें एक नवें विश्व निर्माण करपाचें काम रोटरी इंटरनॅशनल फाटलीं कितकींशीं वर्सां करता आनी फुडें अशें करीत रावतलें. जेंटलमॅन, लेडी, थँक यू व्हेरी मच फॉर जॉयनिंग. इट वॉज अ फॅन्टास्टीक सेशन ऑफ एनलायटनमेंट दॅट आय हॅड. प्लेजर इट वॉज.